नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत मिसळ मसाला। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 10 मी काळी मिरी घेतलेली आहे, 10 लवंग घेतलेला आहे, पाव मी जायफळ घेतलेला आहे, 1 जावित्री घेतलेली आहे, 1 तेजपान घेतलेला आहे, 1 चक्री फूल घेतलेला आहे, 1 मसाला वेलची घेतलेली आहे, 4 हिरवी वेलची घेतलेली आहे, 2 इंच मी दालचिनी घेतलेली आहे आणि 1 मी असं दगडफूल घेतलेला आहे। तिखट मिरची मी 10 घेतलेल्या आहेत। ही काश्मीरी मिरची मी 10 घेतलेल्या आहेत। अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे कापून असं पातळ। 1 चमचा मी जिरं घेतलेला आहे, 1 चमचा मी खसखस घेतलेली आहे, 2 चमचे तीळ घेतलेला आहे, पाव चमचा मी शहाजिरे घेतलेले आहे, अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे, 2 चमचे धने घेतलेले आहे, 1 चमचा मी मीठ घेतलेला आहे, 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 इंच मी आलं घेतलेलं आहे आणि 1 मध्यम आकाराचा कांदा मी पातळ स्लाइस मध्ये कापून घेतलेला आहे। तुमच्याकडे जर का सुक्या लाल मिरच्या नसतील तर तुम्ही त्याऐवजी घरगुती लाल तिखटही घेऊ शकता, ते 4 चमचे घेऊ शकता। मसाले भाजण्यासाठी मी जाड बुडाची एक कढई ठेवलेली आहे। कढई गरम झाल्यानंतर आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत। हे 2 चमचे धने टाकायचे आहेत, 1 चमचा जिरे, पाव चमचा शहाजिरे, अर्धा चमचा बडीशेप, 1 चमचा खसखस, 2 चमचे तीळ। एकदम मंद गॅसवरतीच आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे। रंग न बदलता आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत, अजिबात करपू द्यायचे नाहीयेत। आपल्याला हे मसाले फक्त 2 मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहेत। मसाले भाजताना हलकासा सुगंध येईपर्यंतच मसाले भाजून घ्यायचे आहेत, जास्त करपायचे नाहीयेत। आपल्याला छान सुगंधही येत आहे। मसाले छान आपले भाजून झालेले आहेत। आता आपण ते काढून घेऊया। एका वेगळ्या ताटामध्ये असं काढून घ्यायचे आहे। मसाले भाजायच्या अगोदर आपल्याला मसाले थोडेसे हाताने असे तोडून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले मसाले छान आतपर्यंत खरपूस भाजले जाते। आता हे घेतलेले खडे मसाले देखील आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत। खडे मसाले घेताना चांगल्या क्वालिटीचेच घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या मसाल्याला छान सुगंध येतो। खडे मसाले आपल्याला मध्यम गॅसवरती 2 मिनिटांसाठी छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे। खडे मसाले भाजताना खडे मसाले जास्त भाजायचे नाहीयेत आपल्याला, नाहीतर आपल्या मसाल्याची चव कमी होते। 2 मिनिटांसाठी खडे मसाले छान मध्यम गॅसवरती आपण भाजून घेतलेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया। अगोदर भाजून घेतलेल्या मसाल्यावरती हे मसाले टाकायचे आहेत आपल्याला। आता मिरच्याही आपल्याला थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत। मिरच्या भाजून घेतल्यामुळे मसाला छान टिकतो। त्याही छान खरपूस होईपर्यंत थोड्याशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत। मिरच्या पण मध्यम गॅसवरती मी 2-3 मिनिटांसाठी भाजून घेतलेल्या आहेत, ते आता आपण काढून घेऊया। आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे, त्यासाठी मी अर्धी पळी तेल टाकलेलं आहे। तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे कापून घेतलेला। कांदा घेताना आपल्याला मध्यम आकाराचाच कांदा घ्यायचा आहे, जास्त मोठा घ्यायचा नाही आपल्याला। बिर्याणीसाठी आपण जसा कांदा भाजून घेतो त्या पद्धतीनेच आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे। बिर्याणीसाठी जसा बरिष्ता असतो तसा आपला कांदा भाजून झालेला आहे। आता तो आपण काढून घ्यायचा आहे। कांदा काढून घेतलेला आहे। आता थोडंसं तेल आहे, त्यामध्येच आपण सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे। या मसाल्यासाठी सुकं खोबरंच घ्यायचं आहे। खोबरे छान सोनेरी रंगापर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे, तेही आता आपण काढून घेऊया। सर्व मसाले आपल्याला फॅन खाली थंड करूनच घ्यायचे आहेत आणि मगच ते आपल्याला वाटायला घ्यायचे आहेत। जर का थंड करून घेतले नाही तर आपले मसाले खराब होऊ शकतात। आता आपल्याला मसाला वाटायचा आहे। मसाला वाटण्यासाठी मी एक मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे। मिक्सरचं भांडे छान कोरडच घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसाले जास्त दिवस टिकायला मदत होईल। आता आपल्याला सुके मसाले अगोदर वाटून घ्यायचे आहेत, ते टाकायचे आहेत। अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे। मिक्सर चालू बंद करून वाटून घ्यायचं आहे। आता याच मसाल्यामध्ये आपल्याला सुक्या लाल मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत, त्या वाटून घ्यायच्या आहेत।
मीठही टाकत आहे मी आता। मिरची टाकून असं थोडस दरदरीत वाटून घेतलेलं आहे मी। आता यामध्येच आपल्याला कांदा, खोबरं आणि लसूण आणि आलं वाटून घ्यायचं आहे। आलं लसूण तेही यामध्येच टाकायचं आहे। आपला मसाला तुम्ही पाहू शकता किती छान असा सुटसुटीत झालेला आहे। हा मसाला तुम्ही घरी नक्की बनवून पहा, कसा झाला आहे तुम्हाला कमेंट्स करून कळवा। हा मसाला फक्त मिसळला नाही तर कोणत्याही कडधान्याला तुम्ही टाकू शकता। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।